Salamun ala ahl Yasin. आदि भैया बाबा मेरा आखिरी सलाम
पता नहीं कड़ी जाते होंगे, मैं लग मेरी आँख आज तक मैं दरबार पढ़िया भी नहीं तो पढ़ना भी नहीं, मगर इस हदीस का तर्जमा अज तक दे रंगे पियो दे मिंबर दे सामने ओ खलोती है जेड़ी बारह इमामां ते हुज्जत, बारह साडे ते हुज्जत, जेड़ी उन्हां दे ते हुज्जत, मौला हसन अशकरी अलैहि सलाम फरमाते जेड़ी उन्हां दे ते हुज्जत ओ खलोती बीबी बुला दवेन करके पैया दिए ठहरा नहीं मैं हक अपना, अगली सतर ते मातम करे से असहाब तो मंगदी पैया बीबिया दिए मैं प्यो दे इलम दी ओ वारिस मता समझे मैं भूल गई, अगली सतर सुने आए सुल्तान पियो जेड़े मातम करें दे पैरों बीबी आदिए मेरे कोई नहीं मां शाम हो गई है, मेरी भी मर्जी है कि अजान तो पहले मजलिस मुके, मैं नहीं चाहता किसी शरीफ की दीन और आश आम हो जाए, अल्लाह राजी हो भी अपने परदेदार नाल अपनी धीया नाल दिन की रोशनी तुम अपने घर पहुंचो, ये उन्हें खून का दरिया है शहादत मेरी सहन दी, अगर हकीकत पूछते हो तो अज तक मिंबर ते मेरी मखदूमा के दर्दा की शहादत जी है ये 2% भी नहीं पड़ी गई, जिमें शहादत हो ना तो सू सहन की मां दी उन पढ़ी नहीं गई, तो पढ़ भी नहीं सकते इसे पढ़ सकते क्यों नहीं से पढ़ सकते ना समझो तो गल ही नहीं समझो तो जिंदगी का रोमन इस संकृत मौजूद है, हुसैन की मां तू इतनी मजलूम है असी तेरे कातिल का ना ही नहीं था सकते, जुर्मे आई बिस्मिल्ला रोंदी मैं बिस्मिल्ला बेशुमार अजादारो यकीन कराए रोंदी बाबे को आई, अच्छा मुखदर आतिशमत घर तो बहर आवाज जा सुन लो शहादत मेरी सहन दी अगले साल वो सी वो सुन सी जेड़ा हो सी कई डर गए पिछले साल नजर मारो जेडे थोड़े नाल मजलसा चाहे अज नहीं गए, अल्लाह जिंदगी दर्जात बुलंद करे गजन फर अब्बास गुंदल दे, चलो जिथे असी पे पढ़ते हैं 14 साल पे वेदे जिथे वह पे पढ़ते हैं 14 पे वेदे उस अजादारो रोंदी बाबे को आई रोंदी दुखे बहन करके
علامہ اختر حسین دے جملے تو ابتدا کر دوا دین جڑا روندی آئی تے درختاں دے پتیاں دا رنگ تبدیل کون سنے اس طرح سارے کول معصوم بچے ماویاں دی جھولیاں تڑپدے ہن مسلمان وفد بنا کے سترہ تھن لکھے تے بس میرا دل بن گیا میں دو سترہ تم سناواں مرحومین دی یاد بھی تازہ ہو جائے مسلمان وفد بنا کے دروازے علی تے انہاں دخل باب کیتا مولا علی گھر چن گئے ایک بندے دی نظر پئی جس کہ یا علی زارا نو آکھو بابے نو ڈھیر نہ روے میں گناہگار دی زبانی سنے نے تو 14 صدیاں بعد بھی تڑپ گئے اپنی منشات رشتے دے حساب نال کسے ہائے کیتی کسے رو لیا کسے آچا کسی نے تے رکھیا عزادارو یقین کرے آکھن والے مسلمانن سنن والے مولا علی امام فرمائے کہ پیا تو نہ کیا زہرا نو آکھو بابے کو ڈھیر نہ روے سیدہ دے روندی بابے کو تے روکا میں سنی بیراواں دا بہرانا ہی اج دی اس پوڑی عظیم عبادت ہے کیونکہ شیعاں تن ماواں جھولیاں جو دسی ہے بے نان دی غربت سن کے چپ نہیں رہنا ہائے کرنی ہے زمانے نے پتہ لگے بھائی کیڑی اوکھی دنیا تو ٹری ہے ماں حسن تے حسین دی ایک بندہ کا واد کیا دے جے تیرے آنکھے چپ نہ کرے سن چپ کراون دے جا یار اللہ ماں علی باندے باندے درسال تے بہ گئے پر میں تے روزے علی دی وصیت کھا گئی ہے ورنہ تواری جو رتنائی جو دروازے رتول تے ایسا کلام کر دو ہاں میں تواڈا پیغام تواڈے نبی دی دھیگ بن دینا مولا علی دا قدم سینے چایا پاسے پہ ہاتھ رکھ کے بیٹھی ہے چھوٹے چھوٹے ساہ پہی لیندی بانی مجلس اللہ جعفری صاحب دی میں نے قبول فرماوی مجلس مکے نہ اگر کسی جوان نو میری صدر دی سمجھ چھوٹے ساہ علی دی نہ آگے تو ڈاکٹر ہے تو جعفری صاحب تو کچھ لیوے پہ وسیم عباس ایک جملہ آکھے ہے بھی آخری دہاڑیاں میں ماں زینب دی چھوٹے چھوٹے ساہ لیندی گئی بندے نے کیڑی تکلیف ہوئے تو ساتھ چھوٹے لینے یہ تو تواری معرفت ہے تجھے رو پہ ورنہ ہے جتو پچھو آتے اٹھے تواری رومن نکلنا جڑے جان لے تواری ہائے نکل گئی ہے پاسے پہ ہاتھ رکھ کے بیٹھی بی بی تلیہ دے کے اٹھی سیدہ دے زہرہ تکلیف نہ کرو بی بی آگی آگی تواری تعظیم کرے لی فرمایا میں تو انتدہ دیا تعظیم معاف کی تین جدہ دے کھڑ کے نماز لے پرس یا علی تسی روندے کیوں ہو دروازے تے بندے کہے پہ بولے دن جڑے ویلے دینا شور کیتا ہے میری ادھیاں سہم گئی ہیں امام فرمائے تیرے باپ دی ریت آئیے ریایا آئیے ہن بی بی سمجھے او آئے اس ہن جڑے جنازے نال نندر لے بی بی آکھے یا علی نان میرا بابا آج یاد آئے تسا ہائے کیتی ہے علی دا امامہ کھل کے گالے چاہے فرمائے نروا پر چامن نو اے منع کرڑا ہے کھلے دی بسم اللہ وہ نہ تھکنا لی قوم یا علی منع کیوں زارا ہے پیادن بطول رون دیئے کسا دے پال نہیں سمدے زمین مدینہ دی حل دیئے زلزلے آنے زارا آنو آپ کو جو ڈھیر ملو گے بی بی آدی یا علی تو سا جو میرے شہر تے حاکم آئے وہ تو سا کیڑا جواب دیتے ہیں درد آلی ستر نے علی فرمیندن زارا اگر میں جواب دے منا ہوں دا نا تیرا محسن شہید نہ ہوگا جے میں جواب دے منا ہوں دا میں بسم اللہ کرام تیرا پاسا زخمی نہ ہویا زہرہ تو جانتے بابی دی امت جانی بی بی آدھی ہے یا علی وقت میرے پیو دے امتی انواق میں نہ روما آج میری کئی اور بہن ہوئے میں نہ روما آج میرا قیویر ہویا کسی دیدہ مزدور بابا مر جاوے تسال تو بھی رون دیئے میں نہ روما آج اندہ محمد جی پیو دنیا تو ٹھڑیا اے جملہ میں پڑھتا بلندی درجات سلطان و ذاکرین بابا صابر حسین شاہ بے غالے ٹھوڑ گئے لوگ قبرت جین دین دی تبت قدر یہ بھی ایک رواج دنیا دا مر گئے بندے دی قدر پہ کریں دن ہر علبے مثال زندگی یوں گزار گئے وادن شمعون دے دروازے تھے امام آئے دے نکل باپ کی تھا شمعون دروازے تھے لان جو سورج آلے پاس ریٹرس بیڈا امام کو ساتھ ہی ٹائم سیدہ دے نروا شام دے ٹائم شریفاں غرزہ ٹورین دیا مولا قیامت نہیں آوانا لی جو زمانے دا امیر غرز نال میرے دروازے تھے امام فرمائے بس میں ہتے مولا حکم سیدہ دے ہم دے تندس سے نایا
अगे तेरे बाग नूं दिल नूं पानी लैंदा ते उजरत लैंदा हुंडी कुन ना लैसा पानी लैसा रात नूं ते उजरत ही ना घिनसा अदे याली आखना क्या चाहते हो ना समझो तो गल ही नहीं समझो तो जिंदगी दर होण मौजूद है कदमा त्या चला के आखना क्या चाहते हो अली दी कोका निकलिया फरमाया जहरा नूं उम्मत घर च रोवण नहीं देंदी मैं पूछना या जितने दिन जहरा जीवना है तेरे बाग ही चाह के बाबे नूं रो लवे गलों दे नाले जेते दिल जन्नत उल बकी दा नक्शा बन गया कदमा ते थला के आदे इजाजत दी केड़ी लोड़ है कागज कलम ले आ मैं जहरा दे ना बहना मालिक लेना आए निकल दिए जेते दिल ने जदा तोवे मोहम्मद दी दे जख्मा दा और चकवाल दे बेवस मातम करण वाले आजादारो एक वेरिया को यहूदी हो के हया कीता है कियो जे नौकर जेड़े आदर जहरा तू मसले ते भूल गई है बाबे पुरोविया एक दिन मौला ली आए तक या अली क्यों रोंदे हो सैयद आदर तेरे दुख रोंदे तेरे दर्द रोंदे तेरे पियो दी उम्मत नूं तेरा यहूदी दे बाग च रोण पसंद नहीं आया एडी रुन्नी है ना मेरी सहन रोंदे रोंदे अखा मुटी गई खाब च बाबे की ज्यारत नबी दी दसर चौंकिया दिन थक पेंगे अदी बाबा कदा ना थका मैं रोमण नहीं देंगे नबी फरमेंदन घबरा नहीं दुखा दी आखिरी रात ही तैयारी करें जेड़े त्रया लदे पे चढ़दा मैं तैन तेरे असली वतन ते लै वैसा ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਪੜ੍ਹ ਲਵਾਂ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਜ਼ਿਹਨ ਨੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਜਾ ਮਿਲ ਜਾਵੇ ਆਖਣ ਵਾਲੇ ਮੁਹੰਮਦਾਨ ਸੋਹਣਾ ਨਾਲੀ ਸੈਯਦ ਆਹਾ ਅੱਖਾਂ ਖੁੱਲੀਆਂ ਤਾਂ ਅਲੀ ਦਾ ਸਰ ਸੈਦੇ ਤੇ ਨਜ਼ਰ ਆਇਆ ਪੈਰ ਗੁੱਡ ਕੇ ਆ ਦੀਏ ਅਲੀ ਬਚਦੀ ਇਬਾਦਤ ਘਰ ਵੱਜ ਕਰ ਆਏ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਲਾਜ਼ ਦੀ ਮਹਿਮਾਨ ਆ ਆਖਣ ਵਾਲੀ ਹੁਣ ਬਤੂਲ ਤੇ ਸੋਹਣਾ ਨਾਲਾ ਅਲੀ ਹਈ ਜਦੋਂ ਬਤੂਲ ਆਪਣੇ ਮੂੰਹ ਚੋਂ ਆਖਿਆ ਨਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਲਾਜ਼ ਦੀ ਮਹਿਮਾਨ ਆ ਅਲੀ ਵੈਣ ਕਰਕੇ ਆ ਦਿਨ ਹੈਦਾਰਾ ਬਾਦ ਮੁਹੰਮਦ ਤੂੰ ਹੀ ਮੈਨੂੰ ਇਕੱਲਾ ਛੋੜੀ ਵੇ ਯਾ ਅਲੀ ਉੱਚਾ ਨਾ ਰੋਵਾ ਮਤਾ ਮੇਰੀ ਜ਼ੈਨਬ ਸੁਣਦੀ ਪਈ ਹੋਵੇ ਵਾਹ ਭਾਈ ਵਾਹ ਵਾਹ ਭਾਈ ਵਾਹ ਮਾਂ ਹੁਸੈਨ ਦੀ ਬਈ ਅੱਲਾਹ ਤੁਲ ਕਹਿੰਦਾ ਮੁਹਤਾਜ ਨਾ ਕਰੇ ਘਰ ਵਾਲਾ ਦਾਈਆਂ ਨੂੰ ਇਕੱਠਾ ਕੀਤਾ ਬੀਬੀ ਫਰਮਾਇਆ ਉਮੈ ਅਹਿਮਦ ਫਿਜ਼ਾ ਕੋਈ ਕੰਮ ਤੁਸੀਂ ਨਾ ਕਰਿਆ ਸਾਰੇ ਕੰਮ ਮੈਂ ਕਰੇ ਸਾ ਉਮੈ ਅਹਿਮਦ ਫਿਜ਼ਾ ਔਰ ਜਨਾਬੇ ਮਖਦੂਮਾ ਦੀਆਂ ਜਿਤਨੀਆਂ ਕਲੀਜ਼ਾਂ ਵੇੜੇ ਚਾਰ ਦੀ ਰਿਵਾਇਤ ਮਿਲਦੀ ਹੈ ਉਹ ਬੀਬੀ ਦੇ ਕਦਮਾਂ 'ਤੇ ਹੱਥ ਲਾ ਕੇ ਪਈ ਦਿਨ ਸਹਿਣ ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਕਰੇ ਸੀ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਸੱਜੇ ਹੱਥ ਨਾਲ ਤਸਬੀਹ ਵੀ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹ ਸਕਦੇ ਬੀਬੀ ਫਰਮਾਇਆ ਤੁਸਾਂ ਨਿਤ ਕਰਨਾ ਮੈਂ ਵੱਧ ਨਹੀਂ ਮਿਲਣਾ ਮੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ ਮੈਂ ਹਸਨ ਹੁਸੈਨ ਦੇ ਖਾਣੇ ਆਪਣੇ ਹੱਥ ਨਾਲ ਬਣਾਵਾਂ ਸ਼ੀਆ ਸੁਨੀਓ ਘੰਟੇ ਦੇ ਕੰਮ ਹਨ ਮਿੰਟਾਂ 'ਚ ਮੁਕਾਏ ਦਸਤਰਖਾਨ ਰੱਖੀ ਗਏ ਬਚੜੇ ਆ ਬਹਿ ਗਏ ਅਲੀ ਮੌਲਾ ਆ ਗਏ ਧੀਆਂ ਬਹਿ ਰਹੀਆਂ ਅਜ਼ਾਦਾਰੋ ਹਰ ਕੋਈ ਖਾਂਦਾ ਹੈ ਕਰਬਲਾ ਦਾ ਗਰੀਬ ਨਹੀਂ ਖਾਂਦਾ पता नहीं कोई जात खुदा दी इस नाच इतना दर्द रखे है ना मजलिस से चाहो तो मजलिस दा रंग ही बदल वेंदा है हर कोई खांदा है ते करबला दा गरीब नहीं खांदा बीबी आदि हुसैन क्यों नहीं खांदा क्योंकि जमाने दा दस्तूर है मां दे छार बैठे होवन ना ते त्रै नु खाना जिथे खाने नु चाहिंदे सी जेड़ा छोटा पुत्र सी उसने झोली चा बा सी अब जी अपने हाथ नाल खाना खवे सी शिया दी बेवास आए निकलनी चाहिए है त्रै ददे प्या ढल दई शिया सुनियो मैं मिंबर दी कसम है तफसीरा लिख दी और किताबा में गुरबत जहरा मौजूद है बीबी पैया दी है हसन हुसैन मैं तुन हाथ नाल खाना खावा पर मेरा हाथ बहु जख्म मैं तुन पर्दे जितना इशारा कर सकदा अगली तमो कान तेरी आप साइया नाल बिस्मिल्लाह बीबी आके ज़ैनब अमामे चाह दे मैं तुहाडे बिरावां दे सलाम रखा सारा ते मामे रखे बी फरमाए वंजो नाने जरी ते दुआ मंगो मैं अली ना दाइयां को आखे वंजो धीयां नु आखे हुजरे इबादत च इंतजार कर एक अलीए एक दुखे पासे अली सैन मेरी सैन ने अजीब जिहा कम कीता जिंदगी च पहली वारी अली दे सामने सिर तो तहीर वाली चादर लहा के बीबी गल चुका ते इंज हाथ जोड़ा सी नक्शा थोड़े जहन च बन जाए वैन कदों ही करने ने इंज हाथ जोड़े बीबी पैया दी या अली काफी अरसा गुजर गए मैं बाबे दे घर चो तुहाड़े घर वाली मेहमान बड़ी आ या अली तेरे वेड़े चला मैं दो बेटे दिते दो धीया दितिया
या अली मैं उन्होंने परवरिश की है, या अली कुछ दिहाड़े तो मैं थोड़ा बिस्तर नहीं बना सकी। वह भी शीह जी हूं हाए ना निकले, या अली अगर मेरे तो क्या गलती हो मैंने यतीम समझ के माफ करे। गलतियां तो पाता हो नौकर हो के क्यों आता हा मैं भूल गई। अल्लाह राजी, अल्लाह राजी हूं जुड़ गए भाई जिम्मे मैं पढ़ा दिया भला खलिया भाई कर कर अल्लाह तो ने सफर दजरे अजीम अता फरमावे। पूरे मुल्क दे अज़ादार बैठे हो अज़ादारों, और बीबी दी वसीयत सुनो तो दो बहन करिए असबे बात है मजलिस मुकावी। अल्लाह जफरी सैफ ईसाइयों में कबूल फरमावे इन्हां दी नस्लां ए अज़ादारी जारी उसारी रखे। बीबी आखे या अली मेरी चंद वसीयतां, या अली मेरी पहली वसीयत उम्मे अमन में दसे है जो अफरीका में जदा मस्तूर दफना में ताबूत ही दफने। या अली एक तो मेरे कान ताबूत बनो, या अली दूजी मेरी वसीयत मैं कफन आप पवा, या अली अगली मेरी वसीयत मेरा जनाजा धराप नु छाओ। मैं वसीयत से सी मजमे सैयद कीते बैठे बीबी आदि या अली, या अली मेरी खसूसी वसीयत या अली ओ मेरे जनाजे ते ना आवे जिस मेरा मोहसिन मारिया। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह तेरा पुरसा कबूल फरमावे। मरहबा नादराने मज़लूम है करबला, वो इस गर्मी चेंज में करो नाले मां हुसैन जितवन किसे दम मोहताज। या अली ओ मेरे जनाजे ते ना आवे, या अली जिस मेरा मोहसिन मारिया, या अली फला फला बंदा मेरे जनाजे ते ना आवे। या अली हुण अगली वसीयत सुन सो तो मेरा जो सी बीबी आदि या अली कोई मेरे जनाजे ते आवे या ना आवे अमारे यासिर मेरे जनाजे ते जरूर आवे। अशरे दी मजलसा अगर तुहाडे ज़हन च होवण तां अजमत सहाबे रसूल ते उन्हां दे झिक दो मजलसा अमारे यासिर ते पढ़ियां सौखी तो नहीं बका लभदी। सदियों आया दुनिया तो टुरे अज भी ना बिस्मिल्ला पढ़ के हर कोई पहचानदा है सहाबी रसूल दे। बीबी आदि कोई आवे ना आवे हमारे यासिर मेरे जनाजे ते जरूर आवे। वजह सुन सो तो घर तो ही रोंद वे सोच अली फरमाया जारा इतनी ताकीद हमारे यासिर दे क्यों है। बीबी आदि या अली मैं पूरे मदीने चु ढेर प्यार है हमारे यासिर सैयदा इतना क्यों प्यार है। बीबी बहन करके आदि बाबे दे टुरन तो बाद मैं त्रै दिहाड़े बूहे आले पासे वेदी रही आव कोई मदीने जो आवे जेड़ा मेरे बाबे दे मुकान देवे जेड़ा त्रै दिहाड़े कोई नहीं आया ना तो अमार एक दे बैन करके आ गया जहरा तेरी यतीमी दे अरमा। बीबी आदि भले मदीने पहला बंदा हा जिस मेरी यतीमी दी मरहबा। बीबी आदि मैं सिखदी मदिया मैं आदा बाबा तेरे टुरण दे बाद किसे नहीं आख्या जहरा तेरी यतीमी। पहला बंदा है जिसमें बाबे की मुकाम हमारे यासिर मेरे जनाजे तो जरूर आली मेरी कबर हिक ना बना एक एक वसीयत मरण में दिल कर दे या अली चाली शामी बना एक एक दफना मेरी कबर अल्लाह के राजा विचो एक राज है। ए खाके मदीना तेरे जर्रों में अभी तक हम बिंत कई अम्बर की लहर ढूंढ रहे जब करबला याद है ते अली असगर दा दफन होवण याद है ओ भी इबादत करके पिया उठींदा ने चकवा लो गिरदो पेश आले याद रखा है। अगली ओ वसीयत की थी अली दियां चीखा निकलियां बीबी आदि या अली कब्र बना के मेरी कब्र दा निशान मिटा। अल्लाह मान बीबी आदि मुसलमान दी डरी हुई सही आजादी या अली कदम कदम मेरी औलाद नु मेरी कब्र ते ले आ मैं आजादारो दे डाके ना मेरी औलाद नु मेरी कब्र ते ले आ मैं। फरमाया हसन अमीर ही ते धीया परदादार ने। बीबी आदि कोई आवे ना आवे हर कहंदी अपनी मर्जी मेरी जिंदगी दा नाम है हुसैन। हसन अमीर धीया परदादार हुसैन मेरी कब्र ते जरूर ले आ।
मेरे हुसैन मेरी कबर नाल इंज समावे जिवे पुत्र मामा कोल समावे। वसीयतां नाल ज्यादा वक्त नहीं, रोंदे माल अली मस्जिद टुर गए। बीबी अपने हुजरे इबादत च, ज़ैनब तबरुखात अला संदूक खोल, संदूक खुलिया, बीबी ने दो चोले चाहे जिन्हां दे घर ते अलम लगे। बीबी आ दिए, ज़ैनब मेरे बाद तेरा बाबा कलाबिया खानदान च अब्द करे सी, मेरी हम नाम उसकी नाम फातिमा। अल्लाह उस माँ जो तेन एक भिरा दे सी जिन बाजू ते नीले काले दाग हो सी, उसका नाम है रखी बहनी अब्बास। ये ज़ैनब तो चोले पवामी उसनो जुमला भाई जिथे बैठा है या कोई खलोता है वेखण ना तल्लुक रखता है, जेडे गली बाजार सड़क पे रो रहे परदेदार जनो मर्द तुहाडी बेवास हाय निकल वैसी। बीबी तड़प के पई आ दिए, उन कमीज ही पवामे ना उनका अब्बास ही ते उनके कान ने चाके जख्मी मां पई आ दिया, या मैं एक हाथ नाल बनाए कोई सैयद नाल बैठे ही तो उसको पूछ ले केड़ी मजबूरी आ, नाल कोई सैयद बैठे तो उसको पूछ ले केड़ी मजबूरी आ, एक हाथ नाल बने दिया। सलाम करके आया मगर वहन कान दुआवा मंगनी ताकि वहन अमीन निकले जी हाय होनी हाय नहीं होनी अमीन होनी करिए जी वहन दो जिथे हुसैन सम्मी नाल आप सम पे करे पानी मंगते ही करा पे पंज पंज गए उठे नवे मेरा हुसैन पानी मंगता रहे तू सुती रहे अमन तामी दाइया जे ते तस्वीर की आवाज आवे समझे जाहिरा जिंदा है, जब तस्वीर की आवाज बंद हो जावे समझे ज़ैनब दी माँ दी जेन दुखा तकलीफा मुसीबत छोट गई। तस्वीर जहरा आवाज बुलंद हो या जो दुवे फिरा नाने की कबर ते कुरान कुरान की तिलावत पे कर दे, कुरान बंद किते ने मुनासिब मकाम ते रखे। हुसैन हसन दे नेड़े आके दिन वीरों नाने नालो गल करो जेड़ी करण आया मंजर दिवाए जवानो ए कबर ही मोहम्मद दी अगे मौला हसन पीछे मौला हुसैन निके जे हुसैन आदिन में हाथ चाहे हसन मंगे दुआ अम्मा दी सेहत वास्ते तो मैं करा आमीन। हुसैन आदिन थोड़ी जी देर गुजरी है ना तो मैंने हसरत की दुआ तो आवाज तो नहीं आया, अलबत्ता पहला बहन है जरा पूरी दुनिया चली दे शिया खबरदार किया हसन ने सिसकियां की आवाज आई है। हुसैन आ दिन मैं समझ गया जो के दिखा है ना तो मेरे हसन हिरा वो नख बस नहीं लफ हिरा दे हल्दे लफ्ज नहीं पिया निकलता। हुसैन आ दिन मैं समझ गया ओ मातमी आओ निका जे हाथ ना हुसैन हसन दे मोटे ते रखिए पहला वैण कर गया दे हाथ जा तू अमीर तन मंगण दा वाल कबर भी खा जिस त्रै त्रुटियों का इक्का पैया हो
ਟੁੱਟੀਆਂ ਹੋਈਆਂ ਇੱਟਾਂ ਪਈਆਂ ਹੋਈਆਂ ਬਾਈ ਜ਼ਫਰ ਅਬਾਸ ਅਦਨਾ ਲਾਇੰਦ ਦਾ ਜੰਨਤ ਉਲ ਬਗੀ ਗਿਆ ਬਾਬਾ ਜੀ ਮੇਰੇ ਦਿਲ ਦਾ ਦਰਦ ਹੈ ਮੈਂ ਮਿੰਬਰ ਤੇ ਜ਼ਰੂਰ ਪੜਨਾ ਚਾਹਨਾ ਮਜਮੇ ਚ ਕੋਈ ਬੰਦਾ ਐਸਾ ਬੈਠਾ ਜਿਹਦੀ ਵਾਲਦਾ ਮਰਹੂਮਾ ਹੋਵੇ ਦਿਨਾਂ ਦੀਆਂ ਮਾਵਾਂ ਦੁਨੀਆਂ ਤੋਂ ਟੁਰ ਗਈਆਂ ਵੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੱਥ ਬੁਲੰਦ ਕਰੋ ਨਾਂਦੇ ਦਰਜਾਤ ਬੁਲੰਦ ਹੋ ਇਹ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਪੁੱਛੇ ਮਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਹੁਣ ਮੈਂ ਅਗਲੀ ਸਤਰ ਪੜਦਾ ਅੱਜ ਤਾਈਂ ਤੁਸੀਂ ਕਬਰਿਸਤਾਨ ਗਏ ਹੋ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬੰਦੇ ਆਖੇ ਹੋਵੇ ਮਾਂ ਦੀ ਕਬਰ ਤੇ ਤੇਰਾ ਇੱਕ ਖੰਡਾ ਟਾਇ ਲਿਆ ਕੁਰਾਨ ਮੇਰੇ ਸਾਰ ਤੇਰਾ ਕੇ ਜ਼ਹਰਾ ਦੀ ਕਬਰ ਕਹਿ ਦੇ ਸੈਯਦ ਦੀਵਾਰਾਂ ਨਾਲ ਬਦਲੇ ਰੋਂਦੇ ਮਰ ਗਈ
ना ना वो टुर गई है जैसा उठी के इस्तकबाल करे है तानू याद आए तो दो साल पहले इसे मकाम ते शहादत पढ़ते मैं मौला ली जो कुर्बा का एक बैन कीता चलो जड़े उस साल ने सुन सके आज भी सुन लो मुश्किल तरीन दुआ मामी पहन ले भी आए झोलियां फैला ले भी आए जेड़े कोई नजफ अशरफ दे जवार बैठो मौला अली जी दरिये पहुंचो तो इसने दखोल पढ़ो ज्यारत नाम पढ़ो तो उस सतारा दिए अव्वल अल मजलूम ओ पहला मजलूम सादा सलाम विया मैं तेन दसाली के डबडा मजलूम है हसन हुसैन आदे जड़ा दरवाजे ते आया ता साडी नजर पई है बाबा अली ए अली दे मोठे ते बेल चे दीवार ते मथा लागे अली मां पत्थर दिल दा मैं जामिन नहीं है हसन दा मन आप गया ते अम्मा मर गई है बाबा किन पिया वे ने अली आदे तुसी मां नु मिलो मैं जहरा सामने वे को कर
ਕਰਬਲਾ ਦਾ ਗਰੀਬ ਏ ਅਮਾਮਾ ਲਹਾਈ ਬੈਠੇ ਜਾਨਵਾਂ ਦੇ ਹੱਥ ਤੇ ਸੱਤਾਂ ਤੇ ਸਾਰਾ ਕਿਆ ਦੇ ਮੈਂ ਗਰੀਬਾਂ ਇੱਕੋ ਵੈਣ ਕਰਿਆ ਦੇ ਮੈਂ ਗਰੀਬਾਂ ਕੋਈ ਪਿਆਰ ਰੱਖਣੀ ਏ ਮੈਂ ਗਰੀਬਾਂ बाबा जम्मा मैनू इंज बुलावे जिवें मरियम ईसा नू सजिया है फखरे मरियम मैं फखरे ईसा हा जितना कर सकदे हो मां कम करे सहारा दा ओ हाथ जेड़ा पचानवे दे पासे तो नहीं उठया जिंदगी मुका लिया जेड़े वेले चौके जनाजा है हुसैन